गणपती तुराक सर्वांक लंबोदरा श्री गणपती तुराक सर्वांक आमगेले नाटक प्रदर्शन जाता आमगेले नाटक प्रदर्शन जाता तुम्ही पुरा आमका आशीर्वाद करता गणपती तुराक सर्वांक लंबोदरा श्री गणपती तुराक सर्वांक विघ्नेश्वरा श्री गणपती तुराक सर्वांक विनायका श्री गणपती तुराक सर्वांक वलतांड्रे ओलेकार बादाडी तोटली चालकी गार बादाडी तोटले दोरना हे गावचे चेले मेळचे ना चांद गेला सोरेला मावळणीवर मावळणी बाय माझे भोजन कर भोजन करता लागिला वेळ कारवेचे पोरान मांडिला खेळ कारवेचे पोरान मांडिला खेळ कारवेचे पोरान मांडिला खेळ कारवेचे पोरान मांडिला खेळ एकला तो दियाड गो एले निकाल करायचे एक सकाळ गेले लुकी येले याची मसळले की या मसळी कोनो चोण वापू शिक्या मी जेवचे दरी तू क्या नागरचे गिलगिले तन मसळ बनाडुक वाच एकला तो दियाड गो गया आज हम शाल पाहिजे गती दिसता पोरनी पाती घे ना पिनले जाळ घे ना वयांगा तडी आपती करलार आणि कितले मसळ मिळता आगे अम्मा अनेक सकाळ गेले आत्ते सुस्त जाऊन येला तू एकच सकार कर गे बसको तंगा तू कोणने पेला अंगा तुगे काम कितले तितले कन पोटांगा तुक लग्न कर गेन 25 वर्ष झाले यांना की तुगे कर आय काना मागे कान आताले का कुसर की सुकन गेला आगे अम्मा तू चिकी उगी राके पाप्याना सकाळ गे रात्रीला आना मुसळ पडे जंग गेला काळ कप जंग गेला तुम्ही चिकी उगी रावागो तुमगे मुसळ पडून एक नरूळ परत तुमक लगन जाम केने एलड समाधान करूक मागे वैरले रा कापच्या चणावर कोले दिकेता तुगे कडा उल्लंजी कदे ना कर्म या मासळी कुरबाना तुमची कोणा सोडची की
सकाळ तळून परा इतली जे अडगायला एक काम पर की मेळ नाही नी घरकाड गेला त्या बायले कर अंगेला सही आती अशी ज्याला मागे जीवन किशी देवा आज कोल्यानंतर आज इथली चढला लाग्यात पाहतर किदक नाही नी देवा न्या शेळी पासते ना शिरकाम पडले की म्हणून हे जिटका न्याक समोजेले अरे कोद्रोर पोडान किण्णा ऐरण पावाला ग किण्णा ऐरण पावाला अरे कोद्रोर पोडान किण्णा ऐरण पावाला अरे एकतो पळयतो बेवनो मस्तो गाबऱ्याला ग किण्णा मस्तो गाबऱ्याला अरे एकतो पळयतो बेवनो मस्तो गाबऱ्याला अरे मातेर दोन्ही हात दोनो गोवाक लागाला ग किण्णा गोवाक लागाला अरे मातेर दोन्ही हात दोनो गोवाक लागाला हा कळण पळा काय पळला रो दिकनी आई एक कसं देवा कोण रे तू ए कुत्रू मागेले अंग परम तू कसा दरी तुका जीवाबाई राक्षसाकी ना आत्ती तुक मार नुडैता नका आ दर्यात मसळ मारिल्या मा ತಂಗೆ ಕೊಳ್ಳು ಮೋಜೋನ ಮಕ್ಕನಿ ಮಗೆ ವಡಕ ನ್ಯಾ ಕುದ್ರು रेवून गायला मा तुक माफ करले अंग परायला नी तू कसा जाम काही विचार अम्मा हा कष्टाळच अम्मा मग सुमार दिवस तनी आती नसताना बरो कष्टाळ पळा अम्मा त्याच्यानंती मग मस्त मुळार मस्त मसळ देऊन तिशी एक वरा दे अम्मा जाय तू वाचा पायदलेन तुका मस्त मसाल मिळता आणि मात्र एक कुत्रुक पाय दोरी नाका नामा दोरीलार जागराती नामा यारे होय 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 जो होय जस होय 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 जो होय यारे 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 होय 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 जो हैया रे होय होय है जो आईचे क्लाय की आती मेळा गया आईची संपादने पुळेल ग साकू पुळेले त्या माने कोरा दिले गोस्करा आम्ही आजे क्लाय स्थिती राहून राहिला पुळे कसं सांगते तुम्ही दुड्ड असल्याचं आहे की या 7 बाया जेवणा बाहेर घालची कशी आगे आमा तू ना गंगे बागी दुरसी नाग गे कसं पता काही ना आगे आमा आमके किती लोक घेऊन पळून गेले जलते पर आमके नशीब ना निगे आगे आमा आमके लायक रूपाला कोणी तर हरताले निगे वय मारे ना चणवान चांगला ऐकाल की होय ऐकायला आहेत तसं कर का चणवान चांगला ऐकाले मी काय काम करा आम्हाला कडचन घे ना चणवाला नका तेर मागान घेणे या बस ग तांगा त्या मानाने तांके नाही ना पुणा बसा गो तांगा तुम्ही एक पण तम्माले कडचन घेन मागान घेणे या उता तुम गेले लग्न झाला
मागे मना एक समाधान जाता तोंडांची सांगची ने आम्हाला कडे मागान घेणे या हा वय इतकं पुस्तकाट आहे अम्मा! अम्मा! उडकी नानी. अम्मा! ए अंगे अरे तुक बाई बिरंतना मागुडेत म्हणा राणी अंग पासैलानी आत्तेने किती केला तू अम्मा तू गेली ना आम्ही लायक मा ज्याला मग 7 लोक बाहेरच्या नोय मा तेंक्यांना लगन द्या ना मा तेंका लगन द्या तिशी एक वरदी मा जायत वाचा तू घ्यायच्या नाला गुंजता आणि मात्रांक माहितही नका जागरात तुका अरे तुम बारी चंदलेनी तू गो तुम पुरा बारी चंदलेनी बाबा त्या मानामचे कोयर गायले पडेल मरेन आई चांगल्या कामानं आमकां तिथले पुरं करल्या आता पुरं तयार करून गेले तर लग्न करून सोडया हा वय त्या एक लग्न कराय चढ़ले चढ़ले लग्न पड़ियागे चढ़ले चढ़ले लग्न पड़ियागे हमका पूरा भारी खुशी जला अड़गे हमका पूरा भारी खुशी जला अड़गे शोभाने ओय होय शोभाने शोभाने मोंगे शोभाने केरी लोगो ಒಟ್ಟು मेल्या शोभाने लोगो ಒಟ್ಟು मेल्या शोभाने नाचात खेळ्या खेळात पुढ्या शोभाने चाचोडको देऊडको शोभाने चाचोडको देऊडको शोभाने शोभाने मोंगे शोभाने शोभाने मोंगे शोभाने शोभाने ओय ओय शोभाने शोभाने मोंगे शोभाने शोभाने ओय ओय शोभाने शोभाने ओय ओय शोभाने शोभाने ओय ओय शोभाने होय मरेन आमगे चणूचो लगन जावन लाय घरा गेले बाय तेमने आमगारेलार पोसा गुटाक जागना त्याच्यानं एकच खर्च गो आम्हानं कितले पुरा करले आत्तेक लायक घरा कुडक कन घेऊची मागान घेणे या तू गॅसची बाग ना गो आवन तांगेला पसैना त्या मनमाक मारनू देत मुळा एक पंत चढवा खातीर आम्हाला कडच्याने मागान घेणे या जिले देता वचन एकता अब्बा त्या माने एक इटकी दिला न्या इटकी जमीर तो नीट काढ मुळा पुळव्या नी काढता कसं देत किवून पुळव्या चंदा आणि गारा या गाची नाटक मार किती
निद्रेर गायला उठा मरेन पळया मरेन आमगे गार पळया ये देवा आमगे गार हांव कोणाचो अचानक कसा म्हूण पळोवन येता अय्यो इतले ये सकू ने बुलाले कोणाचो कितली पंगार आसा ह्या पेटेचेर कसा दिसताय पळोवंक काय नको सकू त्या माणसाला या पेटकी उक्ती कर नका म्हणून हांव उक्ती करता नका हांव उक्ती करता नका हांव उक्ती करता नका उक्ती कन्न सोडता नका मधेर पळेले उदाक पायरो येऊ काय पळय रे बाबा रे येऊ काय पळय रे मधेर पळेले उदाक पायार येऊ काय पळय रे अशी मळेले चोड जलारो जाऊचे काणे असे गवळणे जाऊचे काणे असे अशी मळेले चोड जलारो जाऊचे काणे अशी